हॅलो फ्रेंड्स, आज आपण कुलचे आणि पनीर बनवणार आहोत। त्याच्या कुलच्यांसाठी मी पहिल्यांदा पीठ मळून घेऊया। मी गव्हाच्या पिठानेच करणार आहे, हेल्दी। आता ह्याच्यासाठी मी हे असा हा एक मोठा कप 3 घेतलेले आहेत। तुम्हाला जितके बनवायचे तेवढे तुम्ही घेऊ शकता। आपण मीठ टाकूया। मीठ तुम्ही तुमच्या ह्याने घ्या। आता ह्याच्यामध्ये आपण हे 1 कप दही घेतलेला आहे। दह्यामध्ये मी 1 पॅकेट इनो घेतलेला आहे। हे बघा, ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर कसं ॲक्टिव्ह होते। तुम्हाला जर इनो नसेल घ्यायचा तर तुम्ही सोडा आणि थोडासा बेकिंग पावडर घेऊ शकता। आता हे आपण मळून घेऊया। थोडं पाणी घेऊन आपण मळून घ्यायचं अंदाजे। हे बघा, मी मळलेलं आहे पीठ। असंच मळून ठेवायचं। परत आपल्याला मळायचं आहे, एकदम जास्त काही हे करूत नाही बसायचं। असं एकत्र करायचं फक्त मळून थोडं, आणि नंतर आपण त्याला झाकून थोडा वेळ एक 15-20 मिनटं आपण असं झाकून ठेवूया त्याला। आता आपण थोडं तेल लावू हाताला। किती सॉफ्ट झालेला आहे। आपण त्याच्यात इनो टाकलेला आहे। तुम्हाला जर इनो नको असेल तर तुम्ही हे टाका, सोडा आणि बेकिंग पावडर। आता आपण असं थोडं मळून घेऊया त्याला। हे बघा, असं माझं सॉफ्ट झालेलं आहे। मी तवा गरम करायला ठेवलेला आहे। आता ह्याच्यातलं असं थोडं पोर्शन घेऊन, छोटेच करायचे, एकदम मोठे नाही करायचे। आता आपण लाटूया। थोडंसं पीठ लावायचं। असं लाटून घेऊ। हे बघा, आपली अशी झालेली आहे। आता थोडीशी त्याच्यावर अशी थोडी कोथिंबीर टाकायची आणि असे काळे तीळ टाकू आपण, आणि ते असे त्याच्यावर एक लाटणं फिरवूया, म्हणजे ते खाली बसतं। असं हे करून असं फिरवायचं। आता आपण त्याला तव्यावर टाकूया। तवा मी गरम केलेला आहे। आता आपण असं टाकूया। थोडं तेल लावू आणि अशी पलटूया। इकडून पण तेल लावू। आता आपण असं उलटूया। बघा किती छान झाले। आता आपण खालून थोडे असे व्यवस्थित त्याला दाबून हे करूया। दुसरी पण अशीच करून घेणार आहे।